हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण अख्खा मसूर पाहणार आहोत। एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, जशी ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे मस्त तयार होतो। चला तर मग आपण सुरुवात करूयात। त्यासाठी आपल्याला अख्खा मसूर लागणार आहे आणि हा जवळपास 10 ते 12 तास मी भिजत ठेवलेला होता। हा पाव किलोच्या आसपास इतका हा मसूर आहे। तुम्ही पाहू शकता मस्त असा भिजला सुद्धा गेलेला आहे। आणि आता आपल्याला हा जितका घेतलेला आहे त्यापेक्षा दुप्पट क्वांटिटीमध्ये कांदा हवा आहे। आता जवळपास अर्धा किलोच्या आसपास मी हा कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण कांदाच वापरणार आहोत, त्यामुळे ग्रेव्ही ही कांद्यापासून बनणार आहे। त्याच्यासाठी आपल्याला हा जो कांदा आहे तो जितका आपण मसूर घेतलेला आहे त्याच्यापेक्षा दुप्पट हवा आहे। आता पहिल्यांदा एक कढई घेऊया आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊ। चमचे म्हणजे तेलाची पळी। आणि यामध्ये आपण जितका कांदा घेतला होता त्यातील कांदा टाकून घ्यायचा आहे आणि जवळपास एक कांदा मी हा साईडला बाजूला काढून ठेवलेला आहे। बाकी सर्व कांदा मी या तेलामध्ये टाकून घेतलेला आहे। कांदा व्यवस्थित परतला जावा त्यासाठी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात। या भाजीमध्ये आपल्याला कांदा व्यवस्थित असा परतला गेला पाहिजे, म्हणून हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा हा छान परतून भाजून घ्यायचा आहे। जर तुम्हाला दुसरं कोणतं काम करायचं नसेल तर हाय फ्लेम वापरायची, नाही तर मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे। आणि तुम्ही पाहू शकता 1 चिमूटभर फक्त मी खायचा सोडा वापरलेला आहे, कारण खायचा सोडा वापरल्याने त्याचा कलर लगेच चेंज होतो आणि आपला जो मसूर आहे तो पटकन व्यवस्थित असा मस्त शिजला जातो, म्हणून मी जवळपास 1 चिमूटभर हा सोडा टाकलेला आहे। मस्त मिक्स करून घेऊयात। आणि आता यामध्ये कमी तिखटवाली 1 मिरची बारीक चिरलेली आहे ती टाकून घेतलेली आहे। आपल्याला कांदा खूप जास्त काळसर असा करायचा नाही, पण तांबूस रंगावर छान भाजून घ्यायचा आहे। आता यामध्ये पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद मस्त मिक्स करून घेऊयात। आणि कांदा सुद्धा आपला व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे, फक्त तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे। आणि यामध्ये आपल्याला हा जो मसूर आहे भिजवलेला तो टाकून घेऊ। चवीनुसार मीठ मस्त मिक्स करून घेऊयात एकदा। तुम्ही हे सर्व कुकरमध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल, पण ढाब्यावर हा मसूर असा पातेलामध्ये शिजवला जातो। जवळपास 1 ते 1.5 तास 2 तास हा मसूर शिजवतात ते, त्यामुळे त्याची जी चव आहे ती खरंच खूप भन्नाट लागते। पण आपल्याकडे इतका वेळ नसतो, त्यामुळे आपण कुकरमध्ये शिजवला तरीही चालेल। आता मी जवळपास 1 फुल मोठा तांब्या गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे। छान मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपल्याला हा मसूर शिजवून घ्यायचा आहे। जर तुमच्याकडे टाईम नसेल तर कुकरमध्ये शिजवला तरीही काहीच हरकत नाही, पण आता आपण पातेल्यामध्ये अशा प्रकारे छान शिजवून घेऊयात। आणि तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपला हा छान मस्त शिजला गेलेला आहे, तुम्ही चेक करू शकता। आणि हे पहा मस्त शिजला गेलाय। आणि आता आपण काय करायचं, असं चमच्याने हे घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ती मस्त अशी होईल घट्टसर। असं मसूर एका साईडला आणि पाणी एका साईडला, रस्सा एका साईडला असं होणार नाही। छान घोटून झालेलं आहे आणि आपल्याला ग्रेव्ही अजून हवी आहे त्यानुसार मी पाणी टाकून घेत आहे, गरम पाणी, थंड पाणी वापरायचं नाही। आणि आता आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि एक तडका बनवायला घेऊ। त्यासाठी 2 ते 3 पळी आपण तेल टाकून घेतलेलं आहे। अर्धा चमचा जिरं छान फुललं की यामध्ये जवळपास 1 मोठा चमचा लसूण घेतलेला आहे बारीक टेचून, तो टाकून घ्यायचा आहे। या ठिकाणी टेचलेलाच लसूण वापरायचा। मस्त लसूण फ्राय करून घेऊयात।
म्हणजे जेणेकरून त्याची कच्चेपणा निघून जाईल. आणि आपण जो कांदा बाजूला ठेवला होता तो आता कांदा सुद्धा छान तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मीठ टाकून घेऊयात जेणेकरून कांदा पटकन भाजला जाईल. मस्त बघा कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे आपला. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊ. त्याआधी आपल्याला आलं टाकायचं आहे. आल्याची पेस्ट आहे पाव चमचा, ती टाकून घेतलेली आहे. ती सुद्धा छान फ्राय करून घ्यायची आणि कच्चेपणा निघून जाईल इतपत. आता यामध्ये मीठ, आपण याआधी सुद्धा भाजीला मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट घेतलेलं आहे मी जवळपास अर्धा ते पाऊण चमचा. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जर लाल तिखट नसेल वापरायचं तर घरचा कोणताही मसाला वापरू शकता. आणि मस्त आपला हा तडका आपण जो शिजवलेला मसूर होता त्यावर टाकून घेऊयात. आणि आता एक उकळी येऊन द्यायची आहे आणि आपली मसूर तयार आहे. मस्त तयार होते. भन्नाट अशी ही रेसिपी आहे. फक्त कांद्यापासून आपण ही ग्रेव्ही बनवलेली आहे, पण दिसायला तितकीच भारी दिसते आणि खायला सुद्धा तितकीच मस्त टेस्टी अशी लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.